आज बाजारामध्ये मस्त अशा कैऱ्या मिळाल्या. तर आता या कैऱ्या आहेत ना अगदी कडक आणि आंबट आहेत बरं का. यापासून मस्त चटपटीत एक वर्षभर टिकणारी चटणी तयार करूया. तर ह्या मी एवढ्या वापरणार नाही आहे. तर कैऱ्या ज्या आहेत ना त्याला चीक असतो म्हणून या मी पाण्यामध्ये भिजत घातल्या होत्या. त्यापैकी आत्ता फक्त 2 कैऱ्या बाजूला करून घेऊयात आणि त्यापासून मस्त चटपटीत आंबट गोड सॉसला मागं सारेल अशी चटणी तयार करूया. आता पहिल्यांदा कैरीचं साल काढून घेऊया. कैरी स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्याचं साल काढायचं. आता याचं साल काढलेलं आहे. याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊया. आता ही कैरी आपण जशा लोणच्याच्या फोडी करतो ना तशी मी चिरून घेतली. आता ही मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात आणि याच्यासोबतच एक सिक्रेट पदार्थ घालूयात की जो आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आता यामध्ये 1 चमचा कच्चे जिरे घालून घ्यायचे आणि नंतर 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची. आता याची बारीक पेस्ट तयार करून घेऊया. आता बघा ही छान अशी हिरवीगार मस्त पेस्ट तयार झाली. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता एक बाऊल घ्यायचा आणि त्या बाऊलमध्ये हे सगळं काढून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण गूळ घालणार आहोत म्हणून काय करायचं तर गूळ खिसून घ्यायचा. आता गूळ कैरी जेवढी आंबट असेल ना त्याच्यावरती किती घालायचं हे अवलंबून ठेवा. कैरी फार आंबट नसेल तर मग गूळ कमी लागतो, पण जर का आंबट असेल ना तर गूळ जास्ती लागतो. तर आता हे मी प्रमाण जे ना ते कैरीचा गर जेवढा आहे ना तेवढाच गूळ म्हणजे समप्रमाणात असं एकत्र करून घेतलेलं आहे. आता एका कढईमध्ये आपण हा सगळा गर काढून घेऊया आणि आता गॅस सुरू करायचा आणि मंद गॅसवरती हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पण ते कधीपर्यंत शिजवायचं दाखवते. म्हणजे आपली ही जी चटणी आहे ना ती 1 वर्षभर छान अशी राहते. हो, अजूनही आपल्याला काही काही थोडंसं साहित्य याच्यामध्ये वापरायचं आहे. तर आता गूळ विरघळायला सुरुवात झालेली आहे. 2 ते 3 मिनिटं मंद आचेवरती आपण हे शिजवून घेऊयात. एकदा काही चटणी तयार झाली ना तर सॉसऐवजी खायला एकदम छान लागते माहिती आहे का. आणि एकदा करून बरणीमध्ये भरून ठेवली ना तर वर्षभर छान राहते. एकदम चटपटीत मस्त पोळी भाकरीसोबत किंवा तोंडी लावणं म्हणून कशीही हो ही कैरीची चटणी एकदा करून बघा आणि आवडली ना तर व्हिडिओ लाईक करायला आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर गूळ विरघळल्यानंतर मी इथं 1 चमचा बेडगी पावडर आणि अर्धा चमचा लाल तिखट असं साहित्य घालून घेतलेलं आहे. म्हणजे याचा रंग छान येतो आणि चटपटीत आंबट गोड तिखट मस्त अशी चटणी तयार होते. आता हे सगळं साहित्य मंद आचेवरती आपण शिजवून घेऊयात. फक्त 5 मिनिटामध्ये मस्त चटपटीत अशी ही कैरीची चटणी. रंग तर बघा किती छान आला आहे आणि शिजली की मस्त अशी टिकाऊ तयार होते बरं का. एवढी पटकन होणारी ही कैरीची चटणी एकदा नक्की करून बघा. तर बघा अगदी कमीत कमी वेळामध्ये वर्षभर टिकणारी ही चटकदार आंबट गोड चवीची चटणी तयार झाली. आता स्टोअर कशी करायची तर फक्त पूर्ण थंड होऊन द्यायची आणि थंड झाल्यानंतर एखाद्या काचेच्या बरणीत झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. मस्त अशी चटणी तयार होते.